नमस्कार, मी पद्मावती। आज मी तुम्हाला उकडीच्या तांदळाच्या पिठाच्या भाकऱ्या आणि पुऱ्या कशा करायच्या ते मी दाखवणार आहे। तर त्याचं साहित्य सांगते। इथे मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतले आहे, 2 वाटी पाणी घेतले आहे, पाव चमचा मीठ घेतलेला आहे। तर कृतीला सुरुवात करूया आपण। आता मी पाण्याचा टोप गॅसवर ठेवलेला आहे। आता 2 वाटी पाणी घेतलेलं आहे टोपामध्ये। आता मी पाव चमचा मीठ घालत आहे, मिश्रण एकजीव करून घेत आहे। आता पाण्याला थोडी उकळी येऊ देऊया आपण। तर पाण्याला छान उकळ आलेला आहे। आता आपण तांदळाचं पीठ घालूया आणि मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया। हे बघा, असं मिश्रण छान एकजीव केलेलं आहे। पिठाची छान उकड काढून घ्यायची आहे। आता मी गॅस बंद करते। पिठाची उकड काढून झालेली आहे। आता मी गॅस काढत आहे आणि आता मी लगेच एका परातीत उकड काढून घेते टोपातली। तर टोपामधून तांदळाच्या पिठाची उकड काढून घेतलेली आहे एका परातीत। आता ही उकड थोडी कोमट होऊ देऊया आपण। तर उकड थोडी कोमट झालेली आहे। आता मी बरोबर 2 चमचे तेल घालत आहे आणि आता मी मळून घेत आहे। असं मळून घ्यायचं, पाणी न घालताच मळून घ्यायचं। आता मळून मी पिठाचा गोळा करून घेणार आहे। हे बघा, पिठाचा गोळाचा मळून घेत आहे। लागलंच तर साध्या पाण्याचा हात लावून सुद्धा आपण पिठाचा गोळा मळू शकतो, लागलंच तर। आता मी पिठाचा गोळा मळून घेते छान। तर पिठाचा गोळा छान मळून झालेला आहे। आता आपण भाकऱ्या करूया। आता इथे मी पोलपाट लाटणं घेतलेलं आहे आणि गॅसवर तवा गरम करत ठेवला आहे। आता आपण भाकऱ्या करणार आहोत। या पिठापासून मोदकच करतात आणि मोदक करून झाल्यावर उरलेल्या पिठाचं आपण भाकऱ्यासह करू शकतो। पण मी तुम्हाला स्पेशल भाकऱ्या आणि पुऱ्या करून दाखवणार आहे। मोदकाच्या उरलेल्या पिठापासून भाकऱ्या आणि पुऱ्या करू शकतो आपण। तर ह्याच पिठापासून मोदक करतात। आता मी तुम्हाला भाकऱ्या करून दाखवत आहे। तर आता हा पिठाचा गोळा असा आपण पिठात बुडून लाटणीने जसं जमेल तसं गोल आकारात आपण भाकरी लाटून घ्यायची आहे। हे बघा, अशी गोलाकार भाकरी छान लाटून घ्यायची आहे। आता ही भाकरी आपण गरम तव्यावर घालून भाजून घेणार आहोत। छानपैकी भाजून घ्यायची। तर एका बाजूने छान भाजलेली आहे। आता दुसऱ्या बाजूने परतूया आपण। तर दुसऱ्या बाजूने आपण भाजून घ्यायची आहे। आता आपण अशीच परतूया। आता छानपैकी असे 2-3 वेळा अशी परतून भाजून घ्यायची आहे। तर ही बघा, भाकरी छान दोन्ही बाजूनी भाजली गेलेली आहे। आता एका प्लेटमध्ये काढून घेते। अशाच पद्धतीने उकडीच्या तांदळाच्या पिठापासून भाकरी करतात।
मालवणी लोक. आता मी तुम्हाला पुऱ्या करून दाखवते. तर इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. गोलाकार अशा आपण लाटून घेणार आहोत. पातळच अशी लाटायची, एकदम पोळी. तर हे बघा, अशी छानपैकी पातळ अशी लाटून घ्यायची. आता आपण वाटीने अशा पुऱ्या करून घेऊया अशा. आणि आता या पुऱ्या आपण तेलामध्ये अशा छान तळून घेऊया. हे बघा, छान आपण पुऱ्या तळून घेऊया आपण. हे बघा, छान पुऱ्या अशा फुगलेल्या आहेत. आता आपण छान व्यवस्थित भाजून घेऊया. तर पुऱ्या छान तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण तव्यावर काढून घेऊया. अशाच पद्धतीने उरलेल्या आपण पुऱ्या करून घेणार आहोत. तर माझ्या सगळ्या पुऱ्या करून झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने उकडीच्या तांदळाच्या पिठापासून भाकरी, मोदक, पुऱ्या करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.